कोकणशाहीचे दर्शक, जाहिरातदार आणि हितचिंतक यांना तेजोमय दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा। विधानसभा निवडणुकांची पडघम वाजायला सुरुवात झाली, पण ऐन दीपोत्सवात कोकणातील असा एक मतदारसंघ आहे ज्या मतदारसंघाला फक्त आणि फक्त मतांच्या गणितापायी महाराष्ट्राचं उद्योग मंत्री पद भूषवणारे उदय सामंत उजेडाऐवजी अंधारात घेऊन चाललेत की काय, असा रोखठोक सवाल आज रत्नागिरी राजापूर मधील जनता विचारते। एक तर आपल्या उद्योगमंत्री पदाच्या कार्यकाळात त्या राजापूरच्या ओसाड मांडरान सड्यावर स्वतः कुठला प्रकल्प आणला नाही, आणि ज्या प्रकल्पाचं यापूर्वी स्वतः गोडवे गात होते, आज त्याच रिफायनरी प्रकल्पाचा मतांच्या बेरजेपोटी स्वतःच्या राजकीय स्वार्थाचा बाजार मांडणाऱ्या महाराष्ट्राच्या उद्योग मंत्र्यांना आणि रत्नागिरी जिल्ह्याचं पालकमंत्री पद भूषवणाऱ्या उदय सामंत यांना सुबुद्धी नेमकी येणार तरी कधी, असा थेट सवाल आज कोकणशाही त्याच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपस्थित करत आहे। नमस्कार, मी साईनाथ गावकर आपला सर्वांचं कोकणशाहीच्या रोखठोक मध्ये स्वागत करतोय। उद्योग मंत्री साहेब, राजापूर विधानसभा मतदारसंघाच्या मोकळ्या माळरानावर तुम्ही आजपर्यंत किती उद्योग आणला बरं? ज्यांना तुम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे रिफायनरी विरोधाची बाजू मांडण्यासाठी घेऊन गेलेला त्या अशोक वालाम यांनी किती उद्योग आणलेत? ते 42 उद्योजक आणणार होते, त्यातले किती आले? महिला बचत गटांच्या सक्षमीकरणाकरता पापड लोणच्याचा कारखाना टाकणार होते, आता त्यातले किती कारखाने सुरू आहेत? किती महिलांना स्वयंरोजगार उपलब्ध करून दिला? बरं, काहीतरी केलं हे दाखवण्यासाठी तथाकथित कसल्या तरी त्या हिऱ्यांच्या कंपनी सुरू केली होती त्यांनी, आता किती तरुण त्या कंपनीत कामाला आहेत याची यादी तरी समोर आणा। उद्योग मंत्री साहेब, मतांच्या राजकारणापायी हे नसते उद्योग करण्यापेक्षा राजापूरच्या माळरानावर एक तरी उद्योग व्यवसाय आणला असता ना तुम्ही, तर आज राजापूर वासियांनी तुमचा दुग्धाभिषेक केला असता। आज राजापूर मधील गावं स्थलांतरामुळे ओस पडतायत, पटसंख्येअभावी शाळा बंद पडत चालल्यात, पण तुम्हाला याचं कदाचित काही सुतक नसावं। बरं, रिफायनरीला विरोध म्हणून तुम्ही विरोधकांना मुख्यमंत्री महोदयांकडे घेऊन गेलात, मग समर्थक कुठे? चंद्रावर राहतात का? ते तुमचे मतदार नाहीत का? असा थेट सवाल आता रिफायनरी समर्थकांकडनं सुद्धा तुम्हाला विचारला जातोय। कोकणाचं नुकसान होणार असं सांगून सर्वसामान्य जनतेची माती भडकवणाऱ्या त्या NGOच्या पुढाऱ्यांसाठी तुमच्याकडे वेळ आहे, पण रिफायनरी समर्थकांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी तुमच्याकडे आणि तुमच्या माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे वेळ नाहीये। बरं, हे पुढारी मागच्या वेळी 42 उद्योजकांसोबत जे गायब झाले होते ना, ते आता पुन्हा विधानसभा निवडणुकीत कसे काय उतरले? तो मध्यंतरीच्या काळात रिफायनरी होणार हे ठासून सांगणारे तुम्हीच होता ना। निवडणुका जवळ आल्या की वाऱ्याच्या दिशेप्रमाणे पाहिजे तेव्हा तुम्ही तुमची मतं कशी काय बदलता? निवडून आल्यावर राजकारणात 5 वर्ष खेळायचं अगदी मनसोक्तपणे, इकडनं तिकडे उड्याही मारायच्या। तुमच्या राजकारणात तुमचा नक्कीच फायदा झालाय, चक्क महाराष्ट्राचं उद्योग मंत्री पद मिळालं हो तुम्हाला। मग राजापूरचा मतदारसंघ पर्यावरणपूरक प्रकल्प किंवा रिफायनरी प्रकल्पापासून वंचित राहिला काय, आणि कुठला प्रकल्प या ठिकाणी आणला किंवा नाही आणला काय? आपलं काय अर्थ आहे? आता निवडणुका आल्या, काहीतरी केलं पाहिजे, पण आज सगळ्यात त्या मोकळ्या माळरानावर पर्यावरणपूरक असा प्रकल्प ना राजन साळवीने आणला ना तुम्ही आणला, हे सत्य आहे ना? काय थट्टा चालवले राव तुम्ही जनतेची? शासनाने केलेल्या निर्णयाच्या जाहिराती करून त्या निर्णयांच्या जीवावर व्हिडिओ बनवून इकडे मतं मागायची। तुमचं स्वतःचं राजापूरमध्ये रोजगार निर्मितीसाठी नेमकं काय योगदान आहे हे निदान या निवडणुकीत तरी सांगा, आणि मग मतांची गोळाबेरीज करत बसा। आता बस झाले उद्योग मंत्री साहेब तुमचे हे नसते उद्योग। तुर्तास आमचा इथंच स्वल्पविराम। धन्यवाद। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।